नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोरोमंडल फिशर्सचा इंग्लिश वर्कशॉप बघणार आहोत। मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। मित्रांनो, अजून काही डाऊट असेल, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा रिप्लाय नक्की देईन। मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन व्हिडिओ येत राहतील।